म्हणजे काय? हे तुझ्या बायकोलाच विचार. तुझी धर्मपत्नी ना ती. पुढं बोल कृष्णकांत. तुझ्या त्रासाला कंटाळून गेली ती. पण तुझ्या या संसाराला सोडून माझ्या बरोबर यायला तयार झाली ती. थांब, प्रथम मला बोलू दे. पुढं बोल कृष्णकांत. मी माझ्या बरोबर येणार म्हणून मला सांगू लागले. मी म्हणालो तू माझा भाऊ आहे, तू माझी वहिनी आहे, पवित्र बांधनाने बांधलेली. तरी ऐकायला तयार नाही. शेवटी पाय झाले त्यांनी माझे. विलास नाही हो, हा खोटं बोलतोय. आणि ती म्हणाली मला घेऊन चला इथून, नाही तर तुझ्या पायावर राग घालून मी जीव देईन म्हणून. मी तर घाबरूनच गेलो. इतका तू आला आणि माझी सुटका झाली. आता हे बघ, आता मी निघतोय, तुम्ही बघा.